नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेच किचन मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। आज आपण माझी फेवरेट आणि अख्ख्या महाराष्ट्राची फेवरेट अशी एक डिश बनवणार आहोत। खूप स्वादिष्ट डिश लागते आणि मन प्रसन्न करते। तर या डिशचं नाव आहे गाजर हलवा। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। मित्रांनो, गाजर हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगतो। इथे आपण 1 किलो गाजर किसून घेतलेलं आहे, वेलची पूड, आपण काजूगर आणि बदाम आपण जाडेबरडे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे। इथे आपण केसर घेतलेला आहे, 15 ते 20 मनुके घेतलेले आहेत, 1 वाटी साखर, आपण तूप घेतलेलं आहे, थोडं गुलाब पाणी घेतलेलं आहे, हे नसेल तरी चालेल, आणि आपण 1 ते 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे। गाजर आपण गाजराचा किस करताना आपण त्याची वरची साल अशी आधी काढून घेतो, तुम्ही बघू शकता, आणि त्याच्यानंतर हा वरचा भाग आपल्याला किसून घ्यायचा आहे। आणि हा जो हा घट्ट भाग आहे आतमध्ये असतो, हा तुम्ही बघू शकता, हा वरती किसून घेतलेला होता, तर हा जो घट्ट भाग असतो तो आपल्याला टाकून द्यायचा आहे, फक्त वरचा भागाचा आपल्याला किस करून घ्यायचा। मित्रांनो, गॅस ऑन करून आपण पॅन गरम करून घेतलेला आहे। आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे तूप ऍड करतो आणि या तुपामध्ये आपण आपले ड्राय फ्रुट्स मस्त भाजून घेणार आहोत। तर मी 3 चमचे तूप ऍड केलेलं आहे। आता मी यामध्ये आपले ड्रायफ्रुट्स ऍड करतो। तर आपण जी काजूगर आणि बदामची पेस्ट करून घेतलेली ती आपण मस्त तुपामध्ये फ्राय करून घेऊया, थोडे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत। मी मनुके सुद्धा ऍड करतो आणि तुपामध्ये मस्त भाजून घेतो। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी ड्रायफ्रुट्स तुपामध्ये हलकेसे भाजून घेतलेले आहेत आणि मनुका सुद्धा पण तुम्ही बघू शकता मस्त फुगलेला आहे। आणि आता यामध्ये मी जो आपण गाजर किसून घेतलेला होता तो गाजर ऍड करतो। हा गाजर सुद्धा आपण तुपामध्ये आधी चांगला फ्राय करून घेणार। तुपामध्ये मी मस्त मिक्स करून फ्राय करून घेतो। मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुपामध्ये मी किसलेला गाजर मस्त फ्राय करून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण दूध ऍड करणार। तर आपण 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे। आपण दूध जास्त यूज करत आहोत कारण आपण यामध्ये मावा यूज करत नाही आहोत, तर दूध आटून त्याचाच माव्यासारखा आपण यूज करतो आहोत यामध्ये। तर मी याच्यामध्ये 1.5 लिटर दूध यूज करतोय। तुम्ही प्रमाण कन्सिस्टंट ठेवा। जर का 1 किलो गाजर असेल तर आपण 1.5 लिटर दूध यूज करतो, 1/2 किलो गाजर असेल तर 1 लिटर दूध ऍड करा। जेवढं तुम्ही जास्त दूध यूज कराल तेवढा तो जास्त सुंदर आणि चविष्ट लागतो। तर मित्रांनो, आता हे दूध आपण 30 ते 45 मिनिटं याला आटवणार आहोत आणि गाजर या दुधामध्ये मस्त शिजेल आणि दर 2 ते 3 मिनिटांनी मी याला हलवत राहीन, त्यामुळे गाजर आपला किंवा दूध आपला खाली भांडायला लागणार नाही। मित्रांनो, पाऊण तास ते ऑलमोस्ट 1 तास आपण दूध आटवून तुम्ही बघू शकता किती ड्राय झाला आहे आता हा गाजर हलवा। हे दूध पूर्ण आटलेलं आहे आणि आपले गाजर शिजून रेडी आहेत। तर यामध्ये आता मी चवीनुसार साखर ऍड करतो। जास्त साखर ऍड करण्याची गरज नसते, मी 1/2 वाटी साखर ऍड करतो कारण दुधामुळे ऑलरेडी आपल्या गाजर हलव्याला चांगला गोडवा आलेला आहे। तर मी थोडी साखर ऍड करतो आणि याचा लज्जतपणा अजून वाढवण्यासाठी यावरती मी वेलची पूड ऍड करतो। वेलची पूडमुळे सुंदर सुगंधही येतो आणि चवीलाही खूप सुंदर लागतो हा गाजर हलवा। आणि त्यासोबतच आपण घेतलेला केशर, तर केशरच्या मी 10 ते 12 पाकळ्या यावरती स्प्रिंकल करतो, त्यामुळे केशर त्यामध्ये प्रॉपर ऍड होईल आणि मस्त स्मेल येतो केशरमुळे गाजर हलव्याला। तर हे प्रॉपर मी मिक्स करून घेतो पुन्हा एकदा। तर मित्रांनो, आपला गाजर हलवा आता रेडी आहे। थोडा याचा सुगंध अजून वाढवण्यासाठी मी यावरती गुलाब पाणी ऍड करतो, थोडस 8 ते 10 थेंब। तुम्ही नाही ऍड केलं तुमच्याकडे नसेल तरी चालेल। आणि आता याला मिक्स करून मी डिशमध्ये सर्व्ह करतो। हा गाजर हलवा आपला आता रेडी झालेला आहे। तर मित्रांनो, आपला गाजर हलवा सर्व्ह करून रेडी आहे। तुम्ही कोणत्याही प्रकारचे गाजर यूज करून या पद्धतीने गाजर हलवा बनवू शकता, एकदम उत्कृष्ट आणि सुंदर आणि रुचकर होतो। तुम्ही नक्की ट्राय करा मित्रांनो। तर केकेच किचनला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।